हॅलो काय सांग किती हा शुक्रवारी सोडलो आणि मग गेलो मग शनिवार दिस जाऊ हे आमचे बघ गोबी बाहेर असते तो समीक्षी गो अहो किती दिवस समीक्षा मग 5 रुपयाची साबण वाटलं मग ते हो 5 रुपयाची साबण वाटला गोवान त्याच्या तो बाहेर असा हो ते 5 रुपयाची साबण वाटला येऊन आलं हो 5 रुपयाची साबण वाटला बरं ते फोन करतो बरं हा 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 बरं हो ऐकलतोय सगळं खर्च म्हाका हो हांव कितें चिंतताले आमी एकट्याक 2-2 रुपयाची साडी दिवया हा तू सांग न्ही तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ वयता बाहेर पैशांची झाड लाय उदो येणे घालून येता बाय बाय टाटा